सुंदरानी वीडियो वर्ल्ड प्रस्तुत करते हैं साईं बाबा के भजनों का अमूल्य तोहफा श्रद्धा के फूल। निर्माता लखी सुंदरानी, निर्देशक मोहन सुंदरानी पेश करते हैं श्रद्धा के फूल। शिरडी बुला लो साईं बाबा, रटती तुम्हारा नाम हो। शिरडी बुला लो साईं बाबा, रटती तुम्हारा नाम। साईं बाबा के अनमोल वचनों और साईं भजनों की वीडियो सीडी श्रद्धा के फूल। सुंदरानी वीडियो वर्ल्ड प्रस्तुत करते हैं साईं बाबा के भजनों का अमूल्य तोहफा श्रद्धा के फूल। निर्माता लखी सुंदरानी, निर्देशक मोहन सुंदरानी पेश करते हैं श्रद्धा के फूल। लो यही विश्राम हो, सुन लो मेरी पुकार, दाता मेरे साईं राम, दर्शन दे दो मुझको। निर्माता लखी सुंदरानी, निर्देशक मोहन सुंदरानी पेश करते हैं श्रद्धा के फूल। अव ऐकलं का? का झाला वा? पाणी पावसाचे दिवस आले आहेत म्हणतो. मग त्याले का मी थांबवू? बाप्पा थांबायला कोण म्हणते? पावसाळा सुरू झाला एवढंच म्हणले म्या. तर का म्हणते पाणी भरू? तुम्ही दोघं बापले कमाई मजाच करत राहा बापा तेव्हा. अव तसं नाही म्हणत म्या. आपण शेतात जाऊ तर घरातली कामं कोण करेल म्हणून म्हणते. सुनबाई आणाचे दिस आले आहेत, मग ते राहील घरात आणि आपण दोघ जण जाऊ शेतावर. गोष्ट तर एक नंबर आहे व. जा माया थायला घेऊन ये. आता ना कामात आहे दिसत नाही तुम्हाला? जा आणि घेऊन या स्वतःच्याच हातानं. तो पोट्टा कुठे आहे व? थोकावे तर मस्त झोपलाय मांग. दिवस रात्र झोपला राहते मसन्या. वे अरे उठणार बे. अबे उठणं घोबडा. का झालं बे? तू या माईला पाय ना. का म्हणते? मी गावाला चाललो. जन्माले आलो त्या दिवसापासून माईले पाहून राहिलो. त्याच्यात कोणता नवल आहे? अबे सूनबाई आणायला चाललो. सून? कोणाची सून? अबे माई सून. तुमची सून? तुही बायको बे. माई बायको? काता मले सांग, तुझ्या बायकोले आणायला कोण गेला होता? अबे मी गेलो होतो. तुझा दिमाग खराब झाला? माझ्या बायकोले आणायला मी नको जाऊ? जा ना बे. चांगला आंघोळ करून ये आणि चांगला तयार होऊन जा. कोठी बाजारात? बे नांदगावले बे. नांदगाव? ते कुठं? नंदाई चौकात. माईला नंदाई चौकामध्ये कोणाच्या घरी? या सासऱ्याच्या घरी, पक्लू बंडल कडं. समजला समजला. अबे जा लवकर जा. हो जातो. ऐकते का? का म्हणता व? चांगल्या भाजी पोळ्या कर. तुझ्या पोरगा चालला त्याला डब्बा बांधून दे.
हो मी वावरात चाललो. हो जा. राम राम. राम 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 राम. कुठे चालला रे? सासऱ्याच्या घरी चाललो. का का चालला? बायकोला आणाले. असाच जाऊन राहिला का? मग कसा जाऊ? अबे लेका चांगला सजून धजून जा. तर सजाव ना यार. आता सजवतो ना बे. हे घाल. कसा दिसतो बे? एक नंबर. तर बापू एक काहीतरी कमी वाटून राहिला. कोणती? जरा बासिंग लावले तर मजा येईल. असं? अबे लाव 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 लाव. अबे जा घेऊन ये. महामायनं शिदोरी दिली मले मस्त रस्त्यामध्ये खासाठी. म्हणते? रस्त्यामध्ये जेवासाठी लेका. हे घे बासिंग घे. हा, लाव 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 लाव. होईन का? चांगला टाईट बांधवे. पडला नाही पाहिजे. नाही पडत ना बे. आता कसा दिसतो मी? अबे एकदम एक नंबर. आई शपथ. आई शपथ. जाऊ मी. निघ निघ आता निघ. राम राम. राम राम. अबे हम बैठा. अरे बाप रे. रेलगाडी का दंदन दंदन पडते रे बाबा. वाऱ्यानं मुकुट पडल भाऊ. चला काढून घेतो. आगाडीत बसल्यावर घालीन. रेलगाड़ी झुक झुक रेलगाड़ी आहा रेलगाड़ी झुक झुक रेलगाड़ी रेलगाड़ी झुक झुक रेलगाड़ी आहा रेलगाड़ी झुक झुक रेलगाड़ी स्टेशन वरून सुटे ही गाड़ी ओ हो स्टेशन वरून सुटे ही गाड़ी धुवा उडवते धुक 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 रेलगाड़ी झुक झुक रेलगाड़ी आहा रेलगाड़ी झुक झुक रेलगाड़ी रेलगाड़ी झुक झुक रेलगाड़ी आहा रेलगाड़ी झुक झुक रेलगाड़ी जायात सासूरवाडी मी कस कस तुम्हाले सांगू फैलून बसले सारे मी कस कस जागा मागू जायात सासूरवाडी मी कस कस तुम्हाले सांगू फैलून बसले सारे मी कस कस जागा मागू पाहून गर्दी गाडीतलिया ओ हो पाहून गर्दी गाडीतलिया जीव मजा करतो या हुक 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 रेलगाडी झुक झुक रेलगाडी आहा रेलगाडी झुक झुक रेलगाडी रेलगाडी झुक झुक रेलगाडी आहा रेलगाडी झुक झुक रेलगाडी स्टेशन वरून सुटे ही गाडी ओ हो स्टेशन वरून सुटे ही गाडी धुवा उडवते धुक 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 रेलगाडी झुक झुक रेलगाडी आहा रेलगाडी झुक झुक रेलगाडी रेलगाडी झुक झुक रेलगाडी आहा रेलगाडी झुक झुक रेलगाडी रेलगाडी झुक झुक रेलगाडी आहा रेलगाडी झुक झुक रेलगाडी ए तुम्ही का खेळून राहिला? मी बी खेळू? मला खेळू द्या तर मी फिंगर देईन. खेळू का? चला मग खेळू. आपडी तुपडी गुळाची पापडी धम्मक लाडू तेल काढू तेलंगीचा एकच पान धरग सई माझा कान. आपडी तुपडी गुळाची पापडी धम्मक लाडू तेल काढू तेलंगीचा एकच पान धरग सई माझा कान. चाऊ म्याऊ चाऊ म्याऊ चाऊ. हा घ्या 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 आता घ्या आता घ्या. तू घे. तू बी घे. तू बी घे घे. हां चानी तू बी घे. चला पुन्हा खेळू.
कोणता खेळ खेळू? ठीक आहे फुलवाला गेम खेळू. कोण म्हणते धक्का दिला, कोण म्हणते धक्का दिला, राजू म्हणते धक्का दिला, हो रे राजू धक्का दिला. कोण म्हणते धक्का दिला, विजू म्हणते धक्का दिला, हो रे विजू धक्का दिला. कोण म्हणते धक्का दिला, देवू म्हणते धक्का दिला, हो रे देवू धक्का दिला. कोण म्हणते धक्का दिला, वीरू म्हणते धक्का दिला, हो रे वीरू धक्का दिला. कोण म्हणते धक्का दिला, हिऱ्या म्हणते धक्का दिला, हो रे हिऱ्या धक्का दिला. कोण म्हणते धक्का दिला, राम्या म्हणते धक्का दिला, हो रे राम्या धक्का दिला. कोण म्हणते धक्का दिला, श्याम्या म्हणते धक्का दिला, हो रे श्याम्या धक्का दिला. कोण म्हणते धक्का दिला, चिन्ना म्हणते धक्का दिला, हो रे चिन्ना धक्का दिला. कोण म्हणते धक्का दिला, बजा म्हणते धक्का दिला, हो रे बजा धक्का दिला. कोण म्हणते धक्का दिला, सोम्या म्हणते धक्का दिला, हो रे सोम्या धक्का दिला. कोण म्हणते धक्का दिला, नाम्या म्हणते धक्का दिला, हो रे नाम्या धक्का दिला. कोण म्हणते धक्का दिला. हा घ्या आता घ्या. निशा, ए निशा, का झालं बापू? हे काय तू पुट्टे रात्रंदिवस खेळत राहतेस तू? हे का तू वय खेळायचं आहे? जेव्हा पाहिलं तेव्हा खेळत राहते. चल उठ एक डाव खेळू दे ना बापू. अशी जिद नाही करायची. चल उठ. नाही मी नाही. हो तुझ्या खेळण्यापायी कंटाळा आला मला. हट बापा, हमेशाशीच तुझी टिंग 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 आहे. जरासा बी खेळू नाही देत. झालं असं. येतेस तर बोलावून ठीक आहे येतेस. चाल. तू न मोठा इच्छक डागू आहेस बापू. हो घरी चाल. वारे नांदगावचा ठेसर न वारे तुझी फॅशन. अरे एक तर कुली भेटायला पाहिजे होता सामान पकडासाठी. काही हरकत नाही. माय म्हणे रस्त्यामध्ये भूक लागली तर खाऊन घेशील. आता रस्त्यामध्ये कुठं खात राहीन, येतच बसून मस्कून घेतो. मग पाहिन कुलीले. असं हो साहेब, जेवायचं असेल तर भरपूर जेवा, पण ते प्लास्टिकची पिशवी बाहेर फेका. तू कोण होतेस बोलणारा? अरे मी या स्टेशनच्या कुली आहो. कुली? अरे व्हेरी गुड यार. अरे हात मिळव. लई वेळापासून तुलाच पाहत होतो. अच्छा, सामान उचल. अरे हे तर माझ्या कामाचं आहे भाऊ. मग उचल ना. हो ठेव ते माझ्याजवळ दे. घ्या. सांगा कुठं जायचं? मले? हो. नंदाई पारा. नंदाई पारा? हो. कुणाकडे जी? पकलू मंडल. अच्छा, पकलू मंडल. तो कोण व्हायचे? तो माझा सासरा आहे यार. अच्छा, ते तुमचे सासरे आहे. वा, त्यांना तर मी ओळखतो. ओळखते? व्हेरी गुड यार. हात मिला. तुम्ही त्यांना नाही ओळखत? त्याचं काय झालं, आम्ही लहान होतो ना. अच्छा, तेव्हाच आमचं लग्न झालं होतं. लहान असताना? हो. बाबा म्हणे बायको घेऊन ये काम करायला. अरे घ्यायला तर आलो. पण आता तू कोणाच्या घरी नेऊन टाकते कोण जाणे. तुम्ही फिकीर नका करू साहेब, मी ना पाहिलाय, मी घेऊन जाईन सीधा. पक्का? हो. व्हेरी गुड यार. व्हेरी गुड. तो चाल मग. ए साहेब, थोडीशी पैशाची गोष्ट करून घ्या ना. हा मग सांग. आता बॅग तर एकच दिसून राहिली. हो. 25 रुपये देऊन द्या साहेब. 25? 25 कमी होते का? 50 घेऊन घेशील? तर ठीक आहे साहेब. ठीक आहे. हा मग चाल. हो चला. याच्यात का ठेवलाय जी? हा रस्त्यात जेवाले. अच्छा, कसा तरी वाटते यार. कसं तरी वाटते तर काढून टाका ना, गावाजवळ पोहोचल्यावर घालून घ्या. असं म्हणते? हो. ठीक आहे मग चाल. चला. याला झोऱ्यामध्ये टाकून दे. बॅगेत टाकू? हो चाल. चल. काय करून राहिले? काही नाही. चल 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 चल. अरे कसे करून राहिले? मला तर काहीतरी गडबड वाटते भाऊ. काही नाही. चल चल. अरे ए भाऊ, काय झालं साहेब? याची व्यवस्था कुठं आहे? अच्छा, म्हणजे तुम्हाला संडासले जायचं आहे? हो. नदीच्या पलीकडे जावं लागल. ते हा तिकडे मी जातो बाबा. ऐका. अरे आमच्या गावात नियम आहे, नदीच्या पलीकडे संडासले जाते ना तर शर्ट आणि पॅन्ट काढून घ्यावं लागते. जोराची लागली रे बे. अरे नाही ना भाऊ, नियम आहे म्हणतो तो. अरे घाई आहे ना म्हणतो यार.
मोठा हलका वाटते यार. हरे कृष्ण गोविंदा हरे मुरारी हे नाथ नारायण वासुदेवा. अरे मा शर्ट पॅन्ट कोठं गेला रे? अरे वा र मर्दा, मा शर्ट पॅन्ट तुनं कसा घातला वे? गोष्ट अशी आहे साहेब, धोती आणि कुर्ता घालून घालून ना मी थकून गेलो जी. असं माझ्या आई बापानं कुणी बी शर्ट पॅन्ट घातला नाही तर कसा दिसन म्हणून हा शर्ट पॅन्ट घालून पाहिला भाऊ मी. जमला भाऊ. हा हो. शोक पुरा झाला? कुठं शोक पुरा झाला भाऊ? चल काढ बरा. अरे दादा, गावाजवळ गेल्यावर देऊन देईन ना. गावात गेल्यावर देशील? हो. तर मी का असाच नागडा जाऊ? पाय बा, नाही तर हा सामान घे, मी चाललो. अरे नाही, तू जाशील तर सासऱ्याचं घर कोण दाखवाल? हा, म्हणून तर मी म्हणतो. तर चाल बापा. ऐक तर, हे बॅग आणि कपडे कोण पकडल? हे हा चांगलाच जमवला. शर्ट माझा, पॅन्ट माझा, बॅगही माझी, हो, पैसा माझा आणि सगळा मीच धरू. अरे बाबा, लागल्यास पैसे नको देऊ, पण बॅग पकड. चल, मी तुला ते घर दाखवून देतो. नाही रे बाबा, असं नको करू. काऊन बा? नाही तर मी कुठं भटकत राहीन का? चाल रे बाबा, बघता बघताची गोष्ट आहे. वेळेवर गद्याले बी बाप म्हणा लागते. चल पकड. ते बघा साहेब, गाव दिसते. हेच गाव आहे? हेच तर गाव आहे. दे बाबा. अरे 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 अरे, घराच्या कोपऱ्यावर देईन ना. का घराजवळ देशील यार? रस्त्यावर देईन म्हणलास आणि गावात घुसून गाव दाखवतेस. दे ना बाबा, दे ना. तुला पाहिजे असेल तर घे, इथूनच गाव दाखवून मी चाललो. अरे तसा नाही, मग घर कोण दाखवून यार? म्हणून तर म्हणतो का घराच्या कोपऱ्यावर देईन म्हणून. घरापाशी देशील ना? हा. पाय बाबा, इज्जतीचा सवाल आहे बाबा. देऊन देईन भाऊ. एक काम कर ना. काय? हे मुकुट डोक्यावर बांध ना. मुकुट घालून घेऊ? हो ना, गावाजवळ आलो आपण. अच्छा. बांध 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 बांध. बांधतो बाबा. धसला. हे बघ, मस्त आहे. चल, एकदम मस्त दिसते भाऊ. चल. अरे या ना. हो जी. चल. हे कोणाचं घर आहे? तुझ्या सासऱ्याचं. कसा माणूस आहे यार? सीधा घरासमोर आणून उभा करतेस. चाल कपडे काढ. अरे हात नको लावू, देतो कपडे. कसा माणूस आहेस यार? ए भाऊ. हा, कसा बोलवू यार? कोणाकडे आले? सासऱ्याकडं. मग सासरे म्हणून ओरड. हो, ओरडतो ना का? हा, मग ओरड. सासऱ्या, सासऱ्या, बैरा आहे का रे? अरे मले नाही ऐकायला येत तर त्याले काय येईन? जोरानं ओरड ना. कसा? सासरे बुवा. हा, थांब मी म्हणतो. हा, तू बोल. तू काढून ठेव. हो, काढतो. सासऱ्या, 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 तुम्ही कोण? मी तुमचा जावई. तू कसा जावई यार? तू चुप राह. जावई? अरे मी आहे ना तुमचा जावई. अबे फालतू बोलू नको. मी वाय ना. मी. अरे का बकरी सारखा म्या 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 करता? अबे खेडम्या, तुझ्या डोळ्यामध्ये मोत्या बिंदू झालाय. ऑपरेशन करा. बयाडला का तर? अरे मी आहे ना, काही तर समज. हा बी जावाई, तू बी जावाई, पोरगी मला ये. काही समजतच नाही बाप्पा. अंदर चला, माई पोरगीच ओळखून तुम्हाला. अंदर येऊ? चला. या. बसा. अरे मोठा आला खुर्चीवर बसाले. चल तिकडे बस. असं थांब, दाखवतो तुले. बरा. मामाजी या, तुम्ही बसा. बसा. गोष्टी सांगते. निशा, येव पोरी. का बापू? त्याचं काय आहे पोरी, हे दोघही मले सासरा म्हणते. आता मले काही समजून नाही राहिलं, तूच सांग. मला सांग बापू, तुम्हाला कोणत्या घरी देऊन राहिला? मोठ्या घरी दिलं बेटा, खात्या पेट्या घरी. खात्या पित्या घरी? मग मी तुला 1 मिनिटात ओळखून सांगते. पाय, तूच ओळख आता पाय भाऊ, माय बायको येईल आणि पट्टकन माया पाया पडन. चुब्बे, का कसा दिसून राहिलो? मी कसा दिसून राहिलो? हा तर पूर्ण भिकारी दिसून राहिला. बाबा पुष्ट असून दे रे बाबा, खातो. असा शेकतो का नाही? बापू, का बेटा? हा मले चांगले कपडे घालून दिसून राहिला. हाच तुझा जावई असन. हेच तर मी मगांपासून सांगून राहिलो. आता असं कर, गडव्यात पाणी आण आणि पाय धुनी करून घे. मेंढा मुरला बाबा, कुल्यानं पत्ता साफ केला. हो. अबे
निघ बापू बाहेर, तुला दाखवतो मी. असं का? बस असं नाही, तू घरामध्ये आणि मी घराच्या बाहेर. चल बस म्हटलं ना. ठीक आहे ठीक आहे. ठीक ठीक म्हणून राहिला. जावई बापू हा, याले कुठून आणला? असं आहे मामाजी, मी रेल्वे फाटकावर बसलो होतो, कुली शोधत होतो. हा तिथं बसला होता, याला घेऊन आलो मी. म्हणजे सामान धर्या होय. कुली आहे. हो, मी कुली आहो. सामान उठालो बापू रे. निघ तुझ्या दिमागानं थोडा कमजोर दिसते. अरे डोक्यानं सरकलाय, आणखी कोणी भेटला नाही म्हणून याले पकडून आणलं. आण पोरी पाणी आण. शहाणपणा सांगतेत, काय हरकत नाही रे. म्हणजे आपला पत्ता साप आहे बाबा. बरं ठीक आहे ठीक आहे ठीक आहे. ए वा, गोष्टी सांगतेत, दाखवतो आता. घे. अरे का? चल तिकडे बस. अरे बाबा जा बाहेर बस. अंगणामंदी? हो जा तिकडे बस जा. अबे खेळम्या, पस्तावशीन. पाहत राहा. चल लवकर तिकडे जा. आपल्याला तर बाहेर बसवलं बाबा. बसा जावे बापू, तुम्ही बसा. हा हा, हा, सगळं मजेत आहे ना? समजा मजे मध्ये आहे. शुभे, पाणी पाऊस कसा काय म्हणते? अरे मनमाने पळत आहे, रस्त्यावर पळत आहे ना गल्लीमध्ये घुसत आहे. अरे सासरे बुवा त्याचं काय ऐकता? बरं काय कामधंदा चालू आहे? सासरे बुवा तुमच्या आशीर्वादानं मला भिलाईमध्ये नोकरी मिळाली. असं? तिथं बाबू म्हणून लागलो. वारे वारे चोरा, डिफॉल्टर कंपनीचा डीएसपी बाबूच्या बच्चा. चला आनंदाची गोष्ट आहे, माझी पोरगी सुखात राहील. हो, बाबू झालास? बाबू झालास? अबे हो झालो. किती महिन्याचा आहे बाबू? चल बे बस. बस तिकडे. खेळम्या, गोष्ट अशी आहे मामाजी, हा, मला भिलाईत नोकरी लागली. अच्छा अच्छा. येणं जाणं टाइम टू टाइम होते, हम्म. पण स्वयंपाकाला त्रास होते. अबे जे सांगायचं ते साफ साफ सांग ना बे. अरे खा प्याची तकलीफ नाही, उठा बसाचा त्रास आहे तुले. का सांगू बाबा? हा चुप नाही राहणार का? हा सोडा मामाजी, म्हणून मी माझ्या बायकोला घ्यायला आलो होतो आता. म्हणजे मा पोरीला घ्यायला आले हो. तर 2-3 दिवस थांबून जाते. नाही मामाजी, एकच दिवसाची सुट्टी भेटली. आज सायंकाळी 5च्या बसनं जाईन म्हणतो. अरे कायले जाते? खाऊन घे, पिऊन घे, झोपून घे, बसून घे, मग जाशील. शुभे, अच्छा पोरीला बोलवतो. बोलवा बोलवा. निशा, ए निशा, ये पोरी. का बापू? जावे बापू तुले घ्यायला आले. आवरा सावर कर, भांडे गिंडे घास आणि कचरा बाहेर काढून घे, मग निघून जा वाटल्यास. हो. आपला तर पत्ता साफ झाला बाबा. आपल्याला आता कोण विचारते? ए बुड्या, ए बुड्या. कचरा फेकायला गेली, येतच असन. बरं बरं. ए बुड्या, पहिले मला हे सांग, तुझ्या घरचा पुंजाना माझ्या अंगावर कसा फेकला? पुंजाना फेकला? हो. कुठं? येती. चाल बरं. चाल बरा. चल बरं. पाय पाय. पुंजानात कोण बसायला सांगितलं तुले? असा हा पुंजाना आणि मी का खजाना? तू निघ रे, तुला दाखवतो. ए चल तिकडे बस. हो हो चल तिकडे बस. ए खेळम्या, तू पस्तावशील. चला मामाजी. हो हो चला. गती गती करत आहे माई. पाणी पडून राहिला. चालतो मामाजी, उशीर होऊन राहिला. पाणी फेकायला गेली, कपडा बदलला का मग? ए बुडग्या, बाय नको निघू. पाणी पडून राहिला, पाणी पडून राहिला रे, पाणी पडून राहिला. कुठं पडत आहे? त्या तिथे पडून राहिला. हट, नाही पडून राहिला. अरे इथं नाही, तिथं पडून राहिला. दाखव बरं. चल बरं. येती पडत आहे. इथं कुठं बसला होता? हे तर धुनी आहे. असा हे धुनी आहे आणि तुम्ही मला धुवून काढा. बे अरे देऊ का बे तुला? अरे सोड, तू कोण होते माझ्या जावायला मारणारा?
सोळा सासरे बुवा हात पागलच आहे. अच्छा मी पागल आहो. मग घे घे. अरे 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 बापरे. या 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 बसा बसा. हा हा बसा बसा. निशा, ए निशा पोरी, काय बाबू? सगळे काम झाले? हो समदे झाले. सब काम हो गए बाबा. जा तयार हो बेटा, जावयाच्या घरी जायचं आहे. हो पण थोडासा भात खाऊन घे बापू. अरे हो जावई बापू जेवण करून घ्या. नाही सासरे बुवा मला भूक नाही वाटत. अच्छा जा पोरी तू जेवून घे. हो अगं ये पटकन जेवून घे. हो जी. हा अजून आला पगला. हा बसून राहू द्या मामाजी. तू तर पस्तावशील बुड्ड्या. चला पान खाऊन येऊ. चला चला. या या. दाखवतो बे. का करू रे, माई तो मोठी चुकी झाली. वारे वारे नारी धरम. नवरा इथं सकाळपासून उपाशी आहे, काही तर कर शरम. तू ना दिमाग खराब करू नको, तिकडे जाऊन बस. हो जाऊन राहिलो. आपल्याला कोण विचारणार आहे, आपला तर पत्ता साफ आहे. अटे छोला चंडी समोर येऊन बसला. उठ रे. जा तू आज घर आहे. हो निशा येव पोरी, का बापू? तयारी झाली? हो. जावई बापू हा पोरगी माई 16 नाही. चांगला आहे, चांगला आहे, मोठा चांगला आहे. म्हणजे तुही पोरगी 16ने आहे, तू खेळम्या 12ने, हा साला चोर 4ने, आणि मी काय 5 पैसे नाही. जा रे पिंगर खाऊ नये. फिंगर नाही खा, तू बाहेर निघ. तुझ्या साला नड्डात दाबतो. चल बस तिथं. बसतो रे बाबा. जावई बापू हा पोरगी माई मैना आहे. मस्त आहे, लई चांगला आहे. म्हणजे पोरगी तुही मैना आणि तू रे बुड्या मोर. हा साला चोर घुबड आणि मी गिधाड. जा रे मेल खाली जा. अबे मेले नाही खाणार, तुले मारून मारून खाईन. चुप बस ना. बसतो. जावई बापू हा माई पोरगी सीता सारखी हाय. मस्त आहे, बहुत मस्त आहे. म्हणजे पोरगी तुमची कलियुगातली सीता आहे, कृष्णाची गीता आहे, रामचंद्राची सीता आहे, खाले चिता आहे, आणि दिमाग पाहिला तर रीताचा रीता आहे. शुभे बस तिथं. बस ना तिकडे. पोरी निगमा. रडू नको, चुप हो पोरी. पोरगी परक्याचं धन राहते, बालपण मायबापाचं, अन तरुण पण जावयाचं राहते. कायच्या दगडाच्या जावई आहे? हा तुमच्या जावई येती आहे, आणि तुमची पोरगी या चोरासोबत चालली आहे. चुप रे. पाय पोरी, नवऱ्याची करशील सेवा, तवा भेटन तुले मेवा. असाच भेटते मेवा. पर पुरुषाची करते सेवा, आणि मले सर्व कचरा द्यावा. वारे सेवा. अबे चुप ना. ऐक पोरी, सासऱ्याले बाप समजायचं आणि सासूले आई. अरे मी तो पुरा गड्ड्यात घुसलो, चोराले भेटली परी. वारे वारे सती नारी. चुपच बे. बापू आखाडीले लवकर घ्यायला येजो. येईन ह पोरी. नको जाऊ रे बुड्ड्या. का बरं? पायसीन तरी घर नाही दिसणार. काऊन? अरे समजत असन तर पाय, नाही समजत तर राय. चल हट मा दिमाग नको चाटू. हा तुझ्या दिमागाला चाटणी लागली आहे ना, त्याला चाटतो. राहिला तर लोकाला वाटतो. आता चुप राहायचं का? बापू काय? तू चिंता नको करू, मी भेटीले येत जात राहील. हो पोरी येत जा. हो राशीन कुठं? हा जा म्हणून राहिला आणि तू जाऊन राहिली. पण यालेच राहिलेच जागा नाही तर तुला ठेवण कुठं? चुप रे. बरं आता निघा जाऊया बापू. हा तर येतो मामाजी, पाया लागतो. सुखानं राहा बेटा. चोनक्या तू जाऊन राहिला का? तर काय इथं राहिले आलो? ए चल उठ. का बे? चल तो झोरानं बॅग धर. हो हो धरतो ना बाबा. चल का. आता आमची इज्जतच काय खेळम्या. हं, आता मी जातो. हा. चल आता मला बी आशीर्वाद देऊन दे. हं. सुखी राहा, थैल्या धर आणि जा. हे घे, तू घालून घे. हं? एक नंबर. आता एखाद्याची बायको घेऊन ये, पोट्टी पैदा कर, मग तिला मी घेऊन जाईन. मोठा आला शाय ना मले सांगणारा. चल नाही. केवढा नालायक म्हणाव या माणसाला. पुढं पुढं निघाला मसन उद्या बायकोले घेऊन. बायको माई नटून ठटून चालली, बायको माई नटून ठटून चालली, ऐकत नाही बात.
मले तर वाटते देऊ काहिले कानाखाली 2 हात मले तर वाटते देऊ काहिले कानाखाली 2 हात बायको माये नटून ठटून चालली बायको माये नटून ठटून चालली ऐकत नाही बात मले तर वाटते देऊ काहिले कानाखाली 2 हात मले तर वाटते देऊ काहिले कानाखाली 2 हात मले तर वाटते देऊ काहिले कानाखाली 2 हात अबे तिले मारशील का? चल बागू चल. अबे उगा रा तुले दाखवतो बे. अबे थांब रे बे. अव काय चला ना सिनेमा पाहू. कोणता सिनेमा? हम तुम एक कमरे में बंद हो और चाबी खो जाए हा गंदा सिनेमा नको पाहू माय माझे. काऊन बे? तुले माहित आहे पिक्चर मध्ये पोरगा पोरगी चिपका चिपकी करते. चला चला नाही पाहायचा सिनेमा. वाह जमला. चला या आतमध्ये लाईनीने या लाईनीने या उभे राहा तिकडं. साहेब आरोपी आणले साहेब. कुठं जय साहेब माग पहा रे. काय करतो हा गांजा विकतो साहेब. गांजा विकतो काय? असं नाही साहेब, मीरा विकतो साहेब. हा काय करतो? हा दारू विकतो साहेब. दारू विकतो. काय करतो साले? हा काय हा स्वतःला वीरप्पन समजतो साहेब. आणि हा ह्या सट्ट्याच्या पट्ट्या लिहिते साहेब. सट्टा लिहितो काय? टाका साल्याला आतमध्ये. आणि हे महाशय आणि हा आजकाल खिसे कापून राहिला साहेब. खिसे कापतो काय? असं ह्या साल्याला आतमध्ये. अरे हा आजकाल चोऱ्या चपाट्या करून चोरा राहिला साहेब. चपाट्या चोरा चपाट्या. अरे ही रिपोर्ट लिहायला आली साहेब. रिपोर्ट लिहायला आली? हा साहेब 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 लेडीज आहे. अरे ही कशाला आली? ही रिपोर्ट लिहायसाठी आली आहे साहेब. रिपोर्ट लिहायला आली? हाव. चल बस तिकडे. चल बस. हातमार आणले लवकर विचारत बी नाही. कवरिक बसवून ठेवते का बंदर तोंडे. काय नाव काय? माया नाव साहेब. हा माया नाव चिंदी कचरा हाय. काय? बैऱ्या चिंदी कचरा. चिंदी कचरा. काय झालं? मी आता नाही साहेब कनारात गेली होती. माझ्या नवऱ्यानं मला पाहिलं आणि बद मारलं साहेब. काही विचारू नका साहेब. हवालदार, अरे का बोलून आली काही लक्षातच येत नाही. गावठी भाषेत बोलून आली साहेब. मला काही समजूनच नाही राहिलं. आता का सांगू साहेब. मी जशी घरी आली ना तसं मला पायता पाहून भका भक मारायला सुरुवात केली साहेब. अरे यार जी. अरे जे बोलून राहिली ते काही लक्षात येत नाही. हो एक काम करू जी. आपण जाऊनच चला बघून साहेब निघू. तू आपल्या ठियावर जा, आम्ही येऊन पाहून घेऊ. सुरत मध्ये या साहेब. हा हा आणि हा चांगलं चल सुधार चल केलं. हा, चल रे. चहा घेऊन ये रे छोटू. पाणी घेऊन ये रे. अव काय? चला ना मिरची भजे खाऊ. चल ना तर खाऊ. बे मिरची भजे नको खाऊ यार. काऊन रे? अशी ढार लागन बे. पाय यार. बायको माझी आहे. बायको माझी आहे. बायको माई आहे म्हणला ना. अबे सांगितलं ना बायको माई भे. का करशील बे? एक कणपटीत दिन झणकावून मले मारशी. बाळी पाय. अबे बाळी पाय माई. पाहिलं बे. पाहिली का? बायको माई आहे. बायको माई आहे सांगतो. अबे बायको माई आहे. मी तुला मारीन सांगतो. का करशील बे? आजी, कोणीतरी वाचवाजी, कोणीतरी मारा वाचवा. पिटी. साहेब, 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 मारू द्या. आजी, वाचवा, आजी, वाचवा.
अबे हे नौटंकीवाले कुठून आले? साल्या नौटंकीवाला बोलतोस हा? आय तर कोण आहेस? पोलीसवाले दिसत नाही का तुला हा? पोलीस साल्या साल्या भांडण कशाला रे हा? नाही साहेब, झगडा नाही होत आहे साहेब. तर काय होऊन राहिला? पटकापटकी होऊन राहिली. अबे कसली पटका पटकी बे? पटकी पटका म्हणजे धराधरी. हा धराधरी? हो दाखव जरा कशी होते धराधरी. दाखव रे. हा चल चल साहेब असं धराचं आणि असं पटकाचं. साल्यानो मला पोलीसवाल्याला पाडतोस हा? सर सर घे रे आतमध्ये ना, चला बाबा. हवालदार घे येतो घे ना. येतो. अरे चला तिकडे चल आराम तिथं पण चल. भलत्या वक्ताले भलतं जिंगल लागलं माय मांग. साल्या समजा तुवा पाप आहे. चल दाखवतोच मजा तुम्हाला. चला रे. बसली बे बुडावर. मेलो रे बाप. केवढ्या जोरानं मारलं बे. घेऊन या साल्याना आतमध्ये. चल बे चल आतमध्ये हो. ये ना बे. तो इकडे तू. बापाच्या घराला ना. बस बाई तुम्ही इकडे या. बसो रे. अरे खाली बस. बसो यांना. बसना खाली. काय झालं रे? बायको चोरी गेली साहेब. बाई चोरी? साल्या आतापर्यंत डकैती, लूटपाट, तस्करी हे सगळं ऐकलं होतं, पण हे बाई चोरी पहिल्यांदा ऐकून राहिलो. चोरीला गेली तर मी का करू? असं? तू हे सांग. जी साहेब. बाई सोबत काय काय चोरी झालं रे? बाई सोबत हा पायपट्टी, हा गुळबट्टी, हा साबणबट्टी, हा चायपत्ती. अबे साल्या इतकी चोरी होईपर्यंत तू कुठं होता रे? दारू भट्टी. साला दारू भट्टी. अबे दारू भट्टीवर जाशील तर बाई चोरी नाही होणार तर काय होईल? हा चेंबर ते पेलो जी. चुब्बे कमी पेना तर जास्त, पण पेला तो होता. आरामखोर. मला एक सांग, बाई केव्हा चोरी झाली रे? दिवसाही नाही न रात्री नाही. काय? दिवसाही नाही न रात्री नाही. अबे तर केव्हा चोरी झाली? सांजले. अबे साल्या संध्याकाळी. अच्छा हे सांग जी, ही बाई कुठून चोरी झाली रे? बाई काय साहेब, घरातूनही नाही न बाहेरूनही नाही. मग कुठून? माया खिशातून. अबे चुप बस. साल्या खिशातून. हवालदार. जी साहेब. रिपोर्ट लिहावी लागेल. हो. मग येतं काय आणलं? कांदे शिलाले. अबे बस. पेन कुठं आहे? अच्छा हे. हा. अच्छा हे सांग, काजी तुझं नाव काय रे? माया नाव का साहेब? भाटो. हा भाटो. अबे आणखी दुसरं कोणतं नाव नाही भेटलं का? माईनं मा नाव ठेवला, त्याला का मी पुसून टाकू? साला भाटो. का बे तुझ्या बरोबर जे जे झालं ते सुरुवातीपासून शेवटपर्यंत सांग. आम्ही ना साहेब हा. चेंडके मेंढके होतो. काय? चेंडके मेंढके होतो. अबे चेंडके मेंढके म्हणजे काय? चेंडके मेंढके म्हणजे छोटे छोटे. हा. छोटे छोटे म्हणजे लहान लहान. लहान लहान म्हणजे पिल्लू पिल्लू. अबे त्यालाच लहान लहान नाही म्हणू शकत का? तुला समजायला पाहिजे ना. बस. हा लहान लहान. मग काय झालं? तर साहेब हा. माया बाप मले म्हणे. काय म्हणे? जा बापू. बाप म्हणे जा बापू. अबे तू मला म्हणून राहिला? नाही, बाप म्हणे ना अच्छा. जा बापू आणि तुरत बोह घेऊन ये. बोहो? हो. बे तर बोहो म्हणजे का? असा बोह होते. बे बोहो सरळ सरळ सांग काय होते? हो नाही समजत तुम्हाला? बोह म्हणजे बाई. बाई म्हणजे घरवाली. घरवाली म्हणजे मापाची आई. बस. सोलो त्यालाच बाई नाही म्हणू शकत. तुला समजायला पाहिजे ना. पुढं काय झालं? तर बाप म्हणे हा. किती दिवस घरी बसशील? अच्छा. मग घरून निघालो साहेब. हा. मग? रेलगाडी मध्ये जाऊन बसलो. अच्छा अच्छा. रेलगाडीतून उतरलो साहेब. हा. तर का पाहतो हम्म. तर माया पायातला जोडा रेलगाडी मध्ये राहून गेला. मग? अरे रेलगाडीच्या मागे असा धावलो, असा धावलो, असा धावलो. तर काय झालं? नाही भेटला. बे तर रेलगाडीच्या मागे धावशील तर कुठून सापडल? पुढचा सांगू? मग आणखी काय झालं? तर का झालं साहेब, हम्म. मी स्टेशनावर बसलो होतो. अच्छा. सामान धरासाठी कुली पाहत होतो.
असं काय? हो साहेब. मग काय झालं? भेटला मला एक जण. हाच हरामखोर भेटला. कुत्रा साला कमीना. अबे तो माझ्याकडे बोट कशाला दाखवतोस? तर हात असा नव्हता. सरळ सरळ सांग. तो भेटला. मग काय झालं? मी न म्हणलं सामान धरते का? सामान धरला साहेब. मग रस्त्यानं जात होतो साहेब. अच्छा अच्छा. तर मग साहेब माया पोटामध्ये गुळगुळ गुळगुळ व्हायला लागली साहेब. काय लागलं? गुळगुळ गुळगुळ गुळगुळ. अबे हे गुळगुळ म्हणजे काय रे? नाही समजले? गुळगुळ म्हणजे पोटामध्ये खलबली. अबे खलबली म्हणजे काय? घुसळण. काय बोलतो हवालदार? माहित नाही जे? अबे कशाची घुसळण? अरे बाबा पोटामध्ये खलबली, अंगात थरथरा. मग काय झालं? काय ना साहेब मला जोरदार हे आणि हे. अबे हे न हे का? हा एक आणि हे दोन पाय. अरे तर हे काय आहे? तिकडं बाय मरते ती. अबे म्हणूनच तर म्हणून राहिलो की वास कुठून येऊन राहिला. असं दूर हट. म्हणजे मी बदबूदार आणि तू खुशबूदार. पाय साहेब सब दिन होता न एक समाना, अब एक दिन है तुमको भी संडास जाना. अबे बस बसवले जरा तिकडे. चुप बस साला. तोंडाकड पाय आपल्या. गोष्टी सांगतेत. सरळ विचारून राहिलो तर सांगत नाही. तू मले मारलास. बस म्हटलं ना. रिपोर्ट नाही लिहायचा. उडत चल बस. गोष्टी सांगतेत. साला मूर्ख कुठला. अबे अबे तुले बोलावते. मला बोलवून राहिले साहेब. अबे चुप. अबे तुले बोलावून राहिला. मला आवाज दिली का साहेब? अबे चुप बसता का नाही भाटो? अबे सालो चुप बसा. अबे भाटो. अबे साल्या. भाटो म्हटलं का लवकर येते साला. त्याचा काय आहे भाऊ, जेव्हा माया नाव घेऊन बोलवशीन तर वो म्हणीन, नाही तर कायले बोलीन बोल खेले. अबे पुढं काय झालंय सरळ सरळ सांग. मग काय झालं साहेब? इकडं गेलो तर काय झालं? तेथी गेल्यावर का करणार आहोत जी? अरे तेच तर विचारून राहिलो काय झालं? अरे फल उतरली. अच्छा ठीक. मग त्याच्यानंतर काय झालं? मग काय झालं साहेब? माया कमीज आणि कुर्ता साहेब आणि नवीच पॅन्ट. असं? हरामखोर, कमीना चोर, कुत्रा साला. मला म्हटलं नाही याले. अच्छा याला बोलला. हो त्यानं घातला साहेब. अच्छा मग? आणि मी हा असा नागडा झालो साहेब. असं? हो जी. हा पेन कसा नाही चालत रे? जरा फुकून दे. अबे फुकायला म्हटलं साला थुकून राहिला. मी समजलो साई खतम झाली. भयताड साला. जे विचारून आलो सरळ सरळ सांग. तर लिहा ना जी. यानं घातला साहेब. अच्छा मग पुढं काय झालं? मी न म्हणलं बाबा तो कमीज कुर्ता मला देऊन दे. एक वेळा मागितलं साहेब. पुन्हा दुनियाहून मागितलं साहेब. तिसऱ्या वेळा मागितलं साहेब. आणि मग तळपायाची आग माया मस्तकात गेली साहेब. मग काय झालं? मग दिमाग खराब झाला आणि असा सुताडलो साल्या. इकडे तू. इकडे तू. इकडे उचल. उचल टोपी उचल. हरामखोर टोपी उचल. अबे बैताळा माझ्या डोक्यावर लाव. साल्या पोलीसवाल्याच्या वर्दीला हात लावतो. नाही माहित आहे याची सजा काय आहे? सरळ उभा राहा. अबे सरळ उभा राहा. घेऊन जाऊ का साहेब अंदर? आता दाखवतो हिसका साल्याला. बेफालतू मला झोडून राहिला यार. रिपोर्ट आली वाचा जा. उडत. साल्याने दिमाग चाटून ठेवलाय. कुठून आला माहित नाही. अबे तुले बोलवत आहे. मला बोलवून राहिले साहेब. अबे मला आवाज दिली का साहेब? अबे भाटो साल्या. जी साहेब. जी साहेब. साला मी तर तुझ्या पायनं. अबे पुढं काय झालं लवकर सांग. कपडे नाही दिले साहेब. असं?
रस्त्यात देईन म्हणे. रस्त्यात नाही दिले साहेब, तर गावात देईन म्हणे साहेब. गावातही नाही दिले. असं घराजवळ जाऊन देईन म्हणत होता साहेब, घराजवळही नाही दिले. मला वरडाले लावलं. काय बोलला? मी वरडलो. काय ओरडला? सासऱ्या. हा ए सासऱ्या. अबे मी तुझा सासरा आहे का? नाही, वरडलो ना. असं सासऱ्या. तर माझ्या कानात येऊन ओरडतो का? नाही. मग काय झालं? हा हरामखोर हा कुत्रा साला. दिमाग खराब केला साल्यानं. तो दिमाग खराब करते साला हरामखोर. साल्या तुले तर एक बुक्की मारतो. मग पुढं काय झालं, काही बोलशील का? पाय धरले साहेब. कोणाचे? सासऱ्याचे. अच्छा हे ठीक. तर मग साहेब माया पतंग कटला साहेब. मग पुढं काय झालं रे? माई बायको घेतली यानं साहेब न मी गेलो चुल्यामध्ये. बस इतकंच आहे तुझं? हो जी. असं? हा. हवालदार जी इकडे बसव त्याला. बस इकडे बस. मी येतं बसलो तर काम होईन. तू बस. आता हे रिपोर्ट लिहिली आहे ना, घे. यांच्याकडूनही विचारून घेतो. हो. आणि त्याच्यानंतरच मी पुढे सांगेन. जी साहेब. की चोर कोण आहे ते. ठीक आहे साहेब. बस तिथं. चुपचाप बस तिथं. आपला तर पत्ता साप आहे बाबा. आता का करू मी? राम हो भजो रघुराई, राम हो भजो का साहेब? हवालदार सांग रे त्याला. अबे चुप बस, नाही तर इतका झोडपीन ना. चुपचाप बस. बसलो. अरे काय साहेब? तुझं नाव काय रे? माय नाव का साहेब? माय नाव आहे जावई. एकाचं नाव साले भाटो, आजी. दुसऱ्याचं नाव साले जावई. जी साहेब. अबे तुझ्याबरोबर काय काय झालं रे? मायासोबत काही नाही झालं साहेब. जे आजच्यासोबत झालं तेच माझ्यासोबतही झालं. तर तुझ्याबरोबर काय नाही झालं? काय नाही झालं साहेब. तर त्याने फुकट रिपोर्ट टाकली का? मी साहेब सासऱ्याकडे गेलो आणि बायकोले घेऊन आलो. तर तुझ्याबरोबर काय नाही झालं? नाही झालं साहेब. बस. आता कायले बसवता साहेब? आता जाऊ द्या ना बायकोला घेऊन. अरे जेव्हा रिपोर्ट लिहून राहिलो तर मी काय मूर्ख आहे का रे? चोर कोण आहे माहित करीन आणि नंतर पाठवीन. बस. साहेब. काय रे? ते येतो. नवरा नवरा बायको, नवरा बायको, अबे. नवरा बायको. हवालदार हटव त्याला. तू चुपचाप आपल्या ठिकाणी बसला राहा, सांगून ठेवतो. आज्ञा. हो बाई. का साहेब? इकडे या. आता जा. हा ठुमक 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 ठुमक. तुले काय करा लागते तर? मला का करा लागते व? जे काही करन ते साहेब करन. बे चुपचाप बस. अच्छा तर बाई. होय बाई नको म्हणू. अबे बाई नको म्हणू. बे बाईला बाई नाही म्हणू तर काय म्हणू रे? माही बाई, याची बाई आणि तुही बाई का रे? अबे एका बाईला बाई नाही म्हणू तर काय म्हणू रे? असं मी तुझ्या बाईला बाई म्हणत चालन? अबे साल्या पोलीस वाल्याला शिकवतस साला. असं का? तुही बाई बाई आणि माई बाई बाई नय. साहेब बाई नको म्हणा. तर काय म्हणू? मा नाव काय? तुझं नाव भाटो. बहीण म्हण. अबे साल्या हरामखोर. गोष्टी सांगतेत. इथं नातं जोडायला आला साला ठाण्यात. अच्छा हे सांग. का साहेब? तू आपल्या खऱ्या पतीला ओळखते का? नाही ओळखत साहेब. मग याच्यासोबत कशी आली? साहेब आम्ही लहान लहान होतो साहेब. माझ्या बापानं याच्यासोबत लग्न लावून दिलं. अच्छा. आता माझा बाप झाला बुडा तर तो काही ओळखू शकला नाही. तो मले म्हणे दोघातून तूच ओळख कोण होय तुझा नवरा. आता मी न म्हणले हा चांगले कपडे घालून आहे तर मी आली याच्याच सोबत निघून. नाही बहुत बढिया. गोष्ट एक नंबर आहे. म्हणजे हा चांगले चांगले कपडे घालून आला म्हणून त्याच्या सोबत तू आलीस. अरे इथं तर एवढे लोक चांगले चांगले कपडे घालून आहेत. सांग का म्हणतेस? अबे हरामखोरांनो चुपचाप बसा नाही तर घुसून देईन साले. अबे बस. अरे तर बसलो ना का? तू आपल्या खऱ्या पतीला नाही ओळखत का? नाही ओळखत ना साहेब. अरे साला मामला पुरा गडबड दिसून आला हवालदार. खरी गोष्ट आहे साहेब. याच्यासाठी काही ना काही करावं लागते. काही ना काही करावं लागते साहेब. है ना? बस बस. बसलोच आहो बाबा. आपला तर पुरा मेंढा मुरला. साला मामला पुरा गडबड दिसून राहिला. याच्यासाठी काही ना काही तर करावंच लागेल.
मी काही आंडू पांडू हवालदार नाही, इन्स्पेक्टर आहे. करा ना साहेब, करा करा करा. हवालदाराने पुरी सूट आहे. करा ना साहेब, करा करा. चुप बस. बसलोच तर आहो. हे घे. साला, एक काम कर, एक गोष्ट दिमागात आली हवालदार. जी. तू सरक. अबे ए, अबे ए, तुले बोलावून राहिला. अबे भाटो. हा? हा? जी साहेब. साले, ऐक. का म्हणता? मी तुला 50,000 रुपये देतो. तू ह्या बाईला सोड आणि 50,000 रुपये घे. तू ठेवतेस? अबे, मी जे विचारून राहिलो त्याला सरळ सरळ विचार करून उत्तर दे. साहेब, हा, मी काही छोट्या मोठ्या घरचा माणूस नाही. हा, बहु पैसा आहे माझ्याकडं. असं? मला सांगा तुमचा पगार किती आहे साहेब? तसं येतो 10-15,000. बस. आणखी काय? मी कानी साहेब तुम्हाला 30,000 रुपये देतो. आपली बायको मला देशील? साल्या, हट हट. हा, जेव्हा आपल्यावर आली तर मिरची कशी जमली. अबे साल्या, हा, सोडशील? नाही सोडत. नाही सोडणार साहेब. साली दुनिया इकडची तिकडे जाईन पण मी नाही सोडणार माझ्या बायकोले. नाही सोडणार? साली दुनिया इकडची तिकडे जाईन पण मी नाही सोडणार माझ्या बायकोले. एक काम कर, बस इकडं. हे घे. साला माझा पूर्ण दिमाग चाटून ठेवून दिला यांनी. समजतच नाही साला याच्यासाठी काय उपाय सांगाव. एक काम कर. अरे हो जावई. चल चल साहेब, जा म्हणते. अबे जायसाठी नाही सांगून राहिलो, इकडे यायसाठी सांगून राहिलो. इकडे. हो साहेब. एक काम कर. जी. मी तुला 50,000 रुपये देतो. 50,000? हा, तू हे झगडा लढाई सोड आणि बाईलाही सोड. बाईले सोडून देऊ? आणखी काय? विचार करतो साहेब. हा हा, विचार कर. 5,000 5 बायका येईल आणि पुन्हा पैसा बी वाचन. हा, तुझ्या बापाचा माल आहे असा हाल मग बदा बदा पैसा सांडते. अरे हट साहेब. हा हा, विचार केला? विचार केला साहेब. अच्छा, एक गोष्ट सांग बेटा, तू 50,000चं काय करशील? 50,000चं आता का करू? मी सांगू का? हो हो, तू सांग बे. असा कर तू. हा. बायको तर फुकटात भेटली. हा. हाय. हा. 10,000 रुपयाचा घेऊन घे तू घर राहासाठी. बरोबर. 10,000 रुपयाचे बढिया घेऊन घे पलंग झोपासाठी. अच्छा. हसू नको. आणि 10,000 रुपयाची घेऊन घे शेती खाप्यासाठी. अच्छा अच्छा. आणि 10,000 रुपयाचे ठेवून घे 4 नौकर शेतात राबाले. आणि 10,000 रुपयाला ठेव बँकेत फिक्स डिपॉझिट जमा. हो. आता ऐक. का म्हणते? घरी जा. हा. बायकोले घेऊन. हा हा. पलंगावर झोप. अच्छा. तर मग घर तुझ्या अंगावर पडन तर तू पटकन तिथंच मरशील. मग जे 4 जण नौकर आहेत तुले धरून खांदा देतील. राम नाम सत्य है, मुर्दा बडा मस्त है, राम नाम सत्य है असे म्हणतील. तो तुझ्या वावर आहे ना, ते ती नेऊन तुले गाडतील. ते 10,000 रुपये जे बँकेत फिक्स डिपॉझिट आहे ना, ते तुझ्या क्रियाकर्माच्या कामात येतील. समजलास? अच्छा, झाला विचार? विचार केला साहेब. असं काय विचार केला? हा, देऊन टाका 50,000. असं का? हवालदार. जी साहेब. जरा दाखव 50,000. हे घ्या साहेब. महाराष्ट्राची नारी आणि इतकी स्वस्त 50,000 विकल्या जाईल. साले. हवालदार. धावरे धावरे हवलदार, बायकोचा चोर हा पळत आहे. धावरे धावरे हवलदार, बायकोचा चोर हा पळत आहे. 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 तेरे त्याले 2-4 बायकोचा चोर हा पळत आहे. धावरे धावरे हवलदार, बायकोचा चोर हा पळत आहे. हवालदार, टाक साल्याला आतमध्ये.
साला आंडू पांडू हवालदार समजत होता ठाणेदाराला. अबे ए भाटो, अबे तू कशाला रडतो रे? तू का रडतोयस? का सांगताय ते बाबा, तुम्हाला बुडावर मारून जेलामध्ये टाकशील. अबे तुझ्या बरोबर असं काहीच नाही होणार. असा? हा ऐक, तू हिचा असली पती आहे. तिला विचारून घे. ए बाई. काय साहेब? ए बाई नको म्हणू. अरे रे दीदी. हा दीदी. ऐक, हा तुझा असली पती हा आहे. खरं? अरे मी तुझ्याकडून रिपोर्ट लिहिली, त्याचं बयान घेतलं, तहकीकात केली, तेव्हाच तर पता लागला ना की हिचा असली पती तू आहे. का माहित बाबा, तिला विचारून घे. चल ग याच्या पाया पड. मी तर भिकारी आहो ना. राजा रामासोबत गदा घेऊन फिरे हनुमान जंगलो जंगली बायकोसाठी रडे भगवान. देवा माझे मा भिकवा. कसा करून राहिलो तर? अरे इथं कसा करून आला तू? बस इथं बसलो. ऐक रे, इकडे इकडे. आपणच म्हणलं ते ती बस आणि पुन्हा बोलवते काजी. पहा जीवसा, आता तुम्ही आपापल्या घरी चालले. हा, आणि त्याच्यानंतर तर मुलं होतीलच. हे घ्या, आता रस्त्यातच आहो, हा पोट्टा कुठून आला? अरे असं होते रे. हा, जेव्हा दोन मनाचं मिलन होते ना, तेव्हा असं तर होते. हा हा हा. पोरं दोनच बरे. म्हणजे हा 2 जण. बस. मला सांगा, तुम्हाला किती पोरं आहे साहेब? आता असं आहे, माझे तर 5-6 आहेत. याच्या घरी 6, माया घरी 2. आता असं आहे की त्या काळामध्ये जनसंख्या वाढली नव्हती. आता जनसंख्या वाढूनच राहिली. म्हणूनच पोरं 2च चांगली. बरं ठीक आहे. जर पोरगी झाली पहिले तर तिचं लग्न 18 वर्षाच्या आधी नाही करायचं. गलत बात. का? गलत बात. का? पोरीचा लग्न करायचा आहे तर तो 14व्या वर्षात. अरे हा कायद्यानं गुन्हा आहे. होऊ दे, तुला जेल होईल. जाऊ दे. का? साहेब, आजकालचा जमाना मोठा खराब. अच्छा. पोरगी 18 वर्षाची झाली, घरून परून नाक कापलं. अरे असं काहीच होत नाही. आणि पोरगा जर झाला ना तर त्याचं लग्न 21 वर्षाच्या आधी बिलकुल करायचं नाही. गलत बात. का बरं? पोराचं लग्न 30व्या वर्षी. अरे तर तो एखाद्या पोरीला घेऊन पळून जाईल ना. करू दे, पैसा तर वाचते. ऐक, तू काही शिकलायस का? पहा साहेब, लिहिणं वाचणं आजकालच्या दुनियेत मोठा बेकार काम आहे. का बरं? काऊन का? वाचा, लिहा, पुस्तक घ्या, पेन घ्या, कापी घ्या, रातभर डोळे फाडून वाचा. फेल झाला तर अंगठा छाप. म्हणून ना साहेब, आपला हात जगन्नाथ, कुत्र्याचा पुष्टा 3 हात लगाव अंगठा. अरे राहू दे. अरे भाटो आहे. माया भाऊ. ठीक आहे. पहा, तुम्ही लोक आता आपापल्या घरी जा आणि सुखा समाधानानं राहा. अच्छा, तर एक काम करा, आपलं हे सामान घेऊन जा. हो साहेब. अच्छा ठीक. बढिया जायचं आणि सुखा समाधानानं राहायचं है ना? बरं साहेब. चालेल भाटो. ठीक आहे, चला आता जा. चल. अरे ऐक, अरे होळी आली आहे तर काही खर्चा पाणी. अबे दिमाग नको खाऊ यार. चल. अरे हे तर गेले जी साहेब. पहा भाई, मी जिंकलो आणि तू हारलीस. तुले ठेवाचा नाही ठेवाचा आता माया मतावर. समजलीस ना? मी तर भिकारी आहो ना. खोटा नाना प्रकारच्या काका नाही म्हणलीस मला तू ना. मी तुले ठेवत नाही. जा. तू नाही ठेवशील तो कोण ठेवत? लग्न केलास ना? लग्न करून दुसऱ्या सोबत जात होतीस ना. तर मी का ओळखत होती का तो नाही म्हणून? रस्त्यात काही होऊ शकते ना. कसं काही बी होऊ शकत होता. मी त्यासोबत जास्त काही बोलत नाही. चल रस्ता ना बरं. चल. ठेवून घ्या ना जी, ठेवून घ्या. तिकडे तुमच्या पाया पडतो जी, ठेवून घ्या ना. बापू, हे सेब केवढा किलो आहे? 10 रुपये.
हे अंगूर 5 रुपये, संत्रा 20 रुपये, सर्व 1-1 किलो देऊन दे. आणि पैसे रे? दे दे दे. अबे राहू दे यार. काऊन? पैसे तर चोरीले गेले. बाईच्या बदल्यात देतेस का? नाही रे बाबा, माझ्या बापाला डोसकं विचारायला खराब लागेल. झालं का? तो हो म्हणत असन तर मग जमते, नाही तर मग राहू द्या. अरे यार मग घेईन, जाऊ दे. अजी तर मला सोडून कुठं जाता तुम्ही? चल भाग येतून, चल भाग. अजी अजी ऐका तर. अहो तर ऐका म्हणतो तर अजी. अरे भाऊ इले नेतेस का? तुझ्या घरी फुकटामध्ये देतो. अबे तर माझ्या घरी एक मस पहिलेच आहे. आता हे भुरी मस खायला तुला लाज तरी आहे का? वा हा बी पराला रे. चल तू बी जा, नाही ठेवायचं मला. तुमच्या पाया पडतो जी, ठेवून घ्या ना. पाय मी तुला सांगतो ना, माय माग माग नको येऊ. चल. तुम्ही जोडीत नाही ठेवा तर कोण ठेवन जी? मला ठेवून घ्या ना. माझा दिमाग खराब नको करू. नाही ठेवायचा आहे म्हणजे नाही ठेवायचा. जा तिकडे. ठेवून घ्या ना जी, संग ठेवून घ्या ना. तू माझा दिमाग खराब करू नको बरं. पाया पडतो देवा, ठेवून घ्या ना. ठेवुनिया घेरे मला घेऊनी तुझा, ठेवुनिया घेरे मला घेऊनी तुझा, माझ कोणी ना संसारी मी राहीन तुझी दारी, माझ कोणी ना संसारी मी राहीन तुझी दारी. हस कस ठेवू तुला तू ग चंचल, हस कस ठेवू तुला तू ग चंचल, बोलता बोलता देते ताने आता गेलो मी कामाने, बोलता बोलता देते ताने आता गेलो मी कामाने. ठेवुनिया घेरे मला घेऊनी तुझा, ठेवुनिया घेरे मला घेऊनी तुझा. तुझ्या सोबतीला राहून करीन संसार, रागवू नको रे असा करून घे विचार. तुझ्या सोबतीला राहून करीन संसार, रागवू नको रे असा करून घे विचार. सुख दुःखाची मी साथी, हात दे रे माझ्या हाती, सुख दुःखाची मी साथी, हात दे रे माझ्या हाती. हस कस ठेवू तुला तू ग चंचल, हस कस ठेवू तुला तू ग चंचल. ठेवुनिया घेरे मला घेऊनी तुझा, हस कस ठेवू तुला तू ग चंचल. फुकट सोंग नको करू, समजलीस? तुले ढरा लढताना पाहून मा पुरा मन पाजरला झाला. आता मी तुला ठेवायला तयार आहो. आता ऐक, आजच्या बाद चांगले चांगले कपडे घातलेल्या माणसाच्या मांग नको जाऊ. नाही जी. अरे जमाना मोठा खराब आहे, रंगारंगाचे लोक भेटतील. आता चांगले चांगले कपडे घातलेल्या माणसाच्या मांग जाशील तर मी पुरा फसलो ना. हा हो हो नाही जाणार. पक्का? हो पक्क. शपथ? शपथ आहे. तर ठीक आहे, मी तुला ठेवायला तयार आहो. आता ऐक, आता आपण घरी चाललो. हो. आणि घरी जाऊन बापाले सांगून हिरो होंडा घेऊ आपण. असं? मग तू का नाही माया कमरेले चम्मून धरून बसजो. काऊन तर? अव तर पेट्रोलची बचत होते, समजली? अव्वा